मित्रांनो, जर्नी टू द बेस्ट इंग्लिश वर्कशॉपमधील प्रश्न आणि उत्तरे समजून घेणार आहोत. पॉइंटर 1. लिस्ट ऑल द पर्सन्स अँड कॅरेक्टर्स मेन्शन इन द स्टोरी. विच ऑफ देम आर रिअल, विच आर इमॅजिनरी. धड्यामध्ये आलेल्या सर्व खरे पात्र आणि काल्पनिक पात्रांची यादी बनवा. तर रिअल पर्सन्स कोण कोण होते? युआन शॉन्ग, अ फेमस 7th century traveler who came to India from. दुसरी व्यक्ती Wu Changin, the author who wrote the epic novel Journey to the West. Imaginary characters, काल्पनिक पात्रे, सन वुकांग, मंकी किंग, झुबाजी और पिक्सी आणि शावजिंग और सँड-प्रिस्ट. या काल्पनिक पात्रामध्ये सन वुकांग हा अतिशय शक्तिशाली आणि लोकप्रिय पात्र होतं. काल्पनिक पात्रामध्ये तीनही शिष्य जे 3 डिसायपल्स होते, द 3 कंपॅनियन्स इन्क्लुडिंग सन वुकांग. गॉनियन देवी, अ गॉडेस ऑफ मर्सी. डिमन्स, evil spirits that the characters fought during their journey. आता बघूया पॉइंटर्स 2. Say whether the following sentences are right or wrong. खालील वाक्ये चूक की बरोबर आहेत ते सांगा. The novel Journey to the West is about a journey to western countries like England and America. Right or wrong? Absolutely wrong. It is about a journey from China to India. In the days of Yuanzhong, traveling from China to India was not an easy task. युआनशॉंगचा चीन ते भारत हा प्रवास एक सोपे काम नव्हते. चूक की बरोबर? राईट और रॉंग? इट इज राईट, कारण तर तो प्रवास अतिशय खडतर होता. नेक्स्ट, युआनशॉंग ट्रॅव्हल टू मेनी पार्ट्स ऑफ इंडिया. राईट और रॉंग? नेक्स्ट, डी. युआनशॉंग्स वे बॅक होम वॉज रिलेटिव्हली इझी. राईट और रॉंग? रॉंग. इट वॉज इक्वली डिफिकल्ट टू रिटर्न चायना. God and supernatural powers had helped Yuanzhong in his quest. देवांनी आणि अलौकिक शक्तींनी युआनशॉंगची मदत केली या प्रवासामध्ये. राईट और रॉंग? रॉंग, कारण ऐतिहासिकदृष्ट्या युआनशॉंगचाच निश्चय होता आणि निर्धार होता आणि तो त्यांनी पूर्ण केला. ॲप. 3 disciples of युआनशॉंग वर 3 saints. ही तिघे शिष्य होते युआनशॉंगचे, ते संत, साधू संत होते. चूक, रॉंग. अँड लास्ट, द 3 disciples have supernatural powers. आणि या तिघां शिष्यांकडे अलौकिक शक्ती होत्या. बरोबर, राईट. पॉइंटर्स 3. राईट एनी 5 features of Sun Wukong's character that you like best. He can transform himself into 72 different ways. He can travel thousands of kilometers in just one somersault. His body is as hard as a diamond, so nothing can injure him. He can grow as big as a pillar supporting the sky, as tiny as a needle. He has golden gaze, fiery eyes which give him X-ray vision. तर अशा पद्धतीने आपण त्याची वैशिष्ट्ये मांडू शकतो. तर 4. राईट मोर सच फ्रेजेस युजिंग युअर इमॅजिनेशन्स. याला सिमिली सुद्धा म्हणतात. ॲज बिग ॲज. ओके, ज्या इतकं मोठं. ॲज बिग ॲज अ माउंटेन. ॲज बिग ॲज अ माउंटेन, पर्वता इतका मोठा. ॲज टायनी ॲज अन अँट, मुंगी इतकं लहान. ॲज हार्ड ॲज अ रॉक, खडका इतका कठीण. ॲज सॉफ्ट ॲज कॉटन, कापसा इतका मऊ. ॲज स्वीट ॲज हनी, मधा इतके गोड. ॲज शार्प ॲज अ रेझर, रेझर ब्लेड असतो ना, ते पातळ रेझर किंवा नाईफ. ॲज शार्प ॲज अ रेझर और नाईफ. पॉइंटर 5. यू नो दॅट मेनी टाइम्स अ लेटर और अ ग्रुप ऑफ लेटर्स इज ॲडेड बिफोर और आफ्टर अ वर्ड टू मेक न्यू वर्ड्स. अ लेटर, अ ग्रुप ऑफ लेटर्स that is added before a word is called a prefix. A letter, group of letters that is added after a word is called a suffix. The word to which a prefix or suffix is added is called a root or root word. Let us look at some examples of roots, prefixes and suffixes. Prefix म्हणजे एखाद्या शब्दाच्या पूर्वी एखादे लेटर किंवा ग्रुप ऑफ लेटर्स, एक किंवा अनेक लेटर्स म्हणजे अक्षरे, ओके, ती जोडली असता प्रिफिक्स तयार होते. आणि एखाद्या शब्दांच्या नंतर एक अक्षर किंवा अक्षरांचा गट आपण जोडला, नवीन शब्द तयार होतो, त्याला सफिक्स म्हणतात. शब्दाच्या नंतर लावलं ते सफिक्स, शब्दाच्या पूर्वी अक्षरे लावले ते प्रिफिक्स. ओके, आणि ज्या शब्दाला ही प्रिफिक्स किंवा सफिक्स लावली जातात त्यांना रूट किंवा रूट वर्ड्स असे म्हणतात. ओके. पॉइंटर. गेस द मीनिंग ऑफ अनफॅमिलियर, अनबिलिव्हेबल. नाऊ राईट द अपोजिट्स ऑफ द फॉलोइंग. अनसेफ, UN प्रिफिक्स आहे. UN काढल्यानंतर कोणता रूट वर्ड्स राहतो? सेफ. ओके, त्याच पद्धतीने इथे आपल्याला सुरुवातीचे शब्द
किंवा नंतरचे शब्द आपल्याला काढता येते. इथे UN चे दिलेले आहेत. UN हे प्रिफिक्स लागलेलं आहे. UN अनसेफ, अनइम्पॉर्टंट, इम्पॉर्टंट, uninteresting, interesting, unknown, known, unkind, kind, unintelligent, intelligent. Now, language study. Common nouns, samanya name. 1. You know that some things, animal, etc. that is, some common nouns can be counted. They are countable nouns. Some common nouns stand for something that cannot be counted. They are uncountable nouns. Countable nouns have two forms, singular and plural. Let us look at some example. तर बघूया. आपल्याला माहीत आहे की वस्तू, व्यक्ती, प्राणी यांना आपण जे नाव देतो त्यांना सामान्य नाम म्हणतो. सामान्य नाम ज्यांची मोजणी केली जाऊ शकते ते काउंटेबल नाउन्स, आणि ज्यांची 1, 2, 3 अशा संख्येमध्ये मोजणी केली जाऊ शकत नाही अशा नामांना अनकाउंटेबल नाउन म्हणतात. ओके, दे आर अनकाउंटेबल नाउन. आणि ज्यांची मोजणी होते ते काउंटेबल नाउन्स. काउंटेबल नाउन्समध्ये 2 रूप असतात, सिंग्युलर अँड प्लुरल. आता हे सिंग्युलर म्हणजे काय? एकवचन. प्लुरल म्हणजे अनेकवचन. काउंटेबल नाउन्समध्येच सिंग्युलर आणि प्लुरल होते. सिंग्युलर वर्ड, प्लुरल वर्ड्स, कंट्री कंट्रीज, माइल माइल्स, डेझर्ट डेझर्ट्स, माउंटेन माउंटेन्स, रोड रोड्स, स्टोरी स्टोरीज. अनकाउंटेबल नाउन्स हेअर, स्काय, फायर, वॉटर, fun, etc. Note, the expressions here strands, 2 glasses of water, a bit of fun. Here we do not say here's, waters, funs, etc. Find 5 countable nouns from the passage and write their singular and plural forms. Word, words, country, countries, mile, miles, desert, deserts, mountain, mountains. Pointer B. List the units that we use to measure the following. खालील वस्तू कशामध्ये मोजतात त्यांची युनिटी लिहायची आहेत. वॉटर, वॉटर पाणी आपण कशामध्ये मोजतो? लिटर्स किंवा मिलीलिटर्स. मिल्क, लिटर्स. डिस्टन्स म्हणजे अंतर, किलोमीटर्स. माइल्स, मीटर्स. वेट, वजन, किलोग्राम्स, ग्राम्स यामध्ये आपण मोजतो. त्यांची युनिट आहे. आय होप दॅट यू एन्जॉयड द सेशन्स ऑफ कम्प्लिटली दॅट रीडिंग स्किल्स, लिसनिंग स्किल्स and the translation of the story beautifully. And just now we have completed our English workshop. Thanks for watching this video.